सुरमई तंदुरी, क्रॅब तंदुरी, स्टफ पापलेट, चिकन ब्लॅक पेपर आणि प्रॉन्स पोळीवाडा. अरे बघ माना ती तू पण टेस्ट कर, नाही तू शूट करत राहशील. आणि तुम्ही सरळ नाही सरायचे नाही, तुमका तिघांका सरायचे नाही माहिती. सर्व संपवलं वाटतं तू. भावे संपवलं का तू संपव, एकामेकाच्या नावावर घाला तुम्ही. हे बघू शकता सुरमई थाळी, त्याच्यानंतर मटन थाळी आणि स्पेशल कोलंबी थाळी. तर असे 3 थाळी आम्ही मागवलं. भाकरीची साईज तुम्ही बघू शकता, ताटापेक्षा मोठी भाकरी आहे. बघा जबरदस्त मोठी सुरमई आहे, तुम्ही बघू शकता. तुकडं मधलं तुकडं हो बघा जेवढं आणि फ्रेश आहे एकदम. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे वाशी का पाम बीच रोड का एक नवीन माऊली हॉटेल चालू झाला आणि त्या माझ्या मित्रांनी 2 दिवसापूर्वी मला सांगितलं का स्वीट फॅमिली थंय जावा, थंय काय काय भेटतात, त्याची प्राईस काय आहे, ती थंय जावा खावा आणि आमका सांगा म्हणजे आमका पण जाऊ बरा पडत. तर मंडळी त्या हॉटेलसाठी आता आम्ही बाहेर पडतो. आता वाजले 12:30. आम्ही आता रेडी झालो आणि दीपाली, मी आणि जिया आम्ही तिघांनी मॅचिंग केलं आणि भावी आमचा जरा थोडक्यासाठी चुकला, दात फक्त मॅचिंग झालेत आमच्या बरोबर एकदम वाईट. तर आता मंडळी आणि एक सांगूचा, तुमच्या पण एरियात काही नवीन हॉटेल, सी फूडचं हॉटेल नवीन चालू झाला तर मंडळी कमेंट करून नक्की सांगा. थंय आम्ही धाड घालूक जाऊ आणि थंय काय काय भेटतात, थंय रेट काय आहेत त्या सर्व तुमका आम्ही सांगू. तर तुर्तास आता हे वेळ काढत नाही, भूक पण लागली आहे. 1 वाजलो म्हणजे नाही 12:30 वाजल्यात. 1 वाजेपर्यंत ताटार जाऊन बसूचा, काय हा कसा काय हा प्राइस काय हा त्या सर्व बघतो, तुमका सांगतो आणि आता आम्ही निघतो. लेट्स गो माऊली. हो पल्ला भावी जी झोपली आमच्या मांडीत आणि आता आम्ही पोहोचू हॉटेल माऊली का. आम्ही वाशिका येऊन पोचलो. हॉटेल माऊली हा बघा आहे, हॉटेल माऊली आहे हा. तर आता आम्ही जातो जेव. चला लेट्स गो. चला मंडळी, माऊली तुमची वाट बघते आहे. हो काय पेढे घेऊन येलो घे का. तर फायनली आम्ही माऊली घेऊन पोचलो. रामकृष्ण हरी. का हो खाना खाई तो पळालो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बापरे सर्व हाऊसफुल आहे. तर आम्ही आतमध्ये जस्ट एंट्री मारलो, आमच्यासाठी टेबलच नाही आणि आता वाजल्यात 1:45 झाल्यात. बापरे काय खूपच्या जागा हा वाटतं. एक हे टोपूलवर ठेवलेलो आहे का, टोपूलवर ठेवलेलो आहे. तर म्हणजे इंटेरियर तर जबरदस्त आणि ॲम्बियन्स तर बापरे लय भारीच वाटता. तुम्ही बघू शकता खतरनाक सर्व. तर म्हणजे आणि ही जाऊन थंय बसली होती त्या कोपऱ्यात, तर त्यांना उचलून मी हय आणली कारण हय मस्त वाटतं म्हणजे भारी. थंय असा एका कोपऱ्यात होता त्यामुळे आम्ही हय इलो. आणि आता मेनू कार्ड बघतो. ॲम्बियन्स तर जबरदस्त आहे म्हणजे एका हायफाय हॉटेलात इल्यासारखा वाटता. म्हणजे तुम्ही बघू शकता खरंच भारी आहे आणि स्पेस आणि एकदम चिल वाटतं. म्हणजे आम्ही आता उन्हासून इलो त्यामुळे एकदम भारीच वाटलं आतमध्ये इल्या. आणि म्हणजे काय सांगू एकदम म्हणजे काहीतरी 5 स्टार हॉटेलात इल्यासारखं वाटतं, लय भारी आहे. तर आता आम्ही ह्यांचं मेनू कार्ड बघतो, काय प्राईस आता बघतो आणि नंतर पुढे जातो. आमचा मेनू कार्ड भारी आहे यांचा ना. होय होय लय भारी आहे, तुमचं दाखवतं. हा बघा सर्व लिहिलेला. थाळीओ बघा, हे तुम्ही बघू शकता थाळीओ काय काय आहेत ते. पापलेट थाळी, खेकडा थाळी, चिकन थाळी, कोलंबी थाळी, त्याच्यानंतर चिकन तंदुरी, ही व्हेज थाळी आहे. हे काय आहे, ही सुरमई थाळी आहे चिकनची असते आणि हे सर्व चिकन मसाला सुक्का आणि हे काय सुक्का थाळी. स्टार्टर घेऊच्यात ना पहिले. हे बघा हे सर्व थाळी पहिले थाळी आहेत पण यांचे. क्रॅब थाळी म्हणजे थाळी यांचं मेन आहे. नंतर हे पनीर टिक्का वगैरे ते आहेत. त्याच्यानंतर चिकन काळी मिरी कबाब. हे बघ हे माझा फेवरेट आहे, ह्या आधी घेऊया. चिकन काळी मिरी कबाब, चिकन छोले कबाब, चिकन पुदिना कबाब,
क्रॅब तंदुरी पण पापलेट घेऊया. तंदुरी, क्रॅब तंदुरी, आणि काय परत हा या चिकन तवा, चिकन सुक्का, सुरमई तंदुरी पण हा. सुरमई तंदुरी या आई शपथ मागवूया आज. सुरमई तंदुरी मी खाते आज. चला म्हणजे ते सर्व एकटा म्हणजे एकटो नाही खाऊ शकत, मोठी असणार बेबी सुरमई असणार ना. पापलेट पण हवा, एकच सुरमई घेऊया ना मस्तपैकी आपण सर्वजण बसून खाऊ ना, लय भारी वाटतं. आणि काय आणखीन हवा बघूया अजून काय काय येतात तुमका सांगतो आम्ही. काय काय बघतोय प्राईस वगैरे बघतो आणि तुमका सांगतो. ही खिडकी वगैरे खरंच भारीच आहे. आणि हय बसलो आम्ही कारण बाहेरचा दिसता मस्तपैकी. ते पहिले झालो अभ्यासक्रम तुझं. सांग बघू काय काय मागवलं होतं तुझ्या भाषेत सांग. सुरमई तंदुरी लय पहिल्यांदा आम्ही खातो सुरमई तंदुरी. आणि तंदुरीमध्ये क्रॅब तंदुरी आहे. हा तो क्रॅब तंदुरी यांका लागतात. आणि स्टफ पापलेट, स्टफ पापलेट, स्टफ बोंबील पण आहे त्यांच्याकडे. स्टफ बोंबील, काळी मिरी कबाब या माऊलीचा जबरदस्त एक घेतला होता वडाळा. हा वडाळ्यात पण आम्ही घेतलं काळी मिरी कबाब. आणि हे त्यांचाच वाटतं ना माऊली. हो असं वाटतं नाव बी तर सेमच आहे. त्यांचाच हा वाटतं म्हणजे त्यांचा वडाळ्या का हा माऊली त्यांचं हे दुसरी ब्रँच आवडतं. त्यांची टेस्ट लय भारीच होती आणि ह्यांचा ॲम्बियन्स भारी आहे म्हणजे हायफाय वाटता. थंय जागा कमी आहे पण थंय टेस्ट भारी होती. आणि तर आता आम्ही टेस्ट बघतो किती भारी आहे आई शपथ. हो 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 लय भारी आहे. आणि तुम्ही हे बघू शकता म्हणजे काय जबरदस्त महाराजांची मूर्ती आहे म्हणजे ॲम्बियन्स एकदम भारीच आहे. हे बघ लय भारी आहे एकदम हायफाय वाटतं. आणि वाशिका शोभता म्हणजे वाशिका शोभता वाशीच्या ह्याच्यासाठी म्हणजे वाशी कसा हायफाय आहे तसं हॉटेल पण ह्यांचं हायफाय. तर हे स्टार्टर आम्ही सध्या मागवलं. इल्यानंतर आम्ही तुटून पडतं आणि त्याची काय प्राईज आहे ती सर्व सांगतो कारण लय जणांची कमेंट असतात दीपाली आणि मागा DM पण असतं की तुम्ही प्राईस सांगत नाही. तर शॉर्ट्समध्ये मी सांगू शकत नाही किंवा रील्समध्ये सांगू शकत नाही. 60 सेकंदामध्ये काय सांगणार. तर ह्याच्यात आम्ही सर्व डिटेल सांगणार आहोत. त्याची टेस्ट कशी आहे त्याची प्राईस कशी आहे तर सर्व आम्ही डिटेल तुमका सांगणार आहोत. तर चला आता वेट अँड वॉच. तर म्हणजे ढॅन ट ढॅन आणि हायफाय हॉटेलचा हायफाय मेनू आमचो हाय इलेलो असा तो तुमका पहिलो दाखवतो. तुम्ही हाय बघू शकतास. हे बघा हया सुरमई तंदुरी, क्रॅब तंदुरी, स्टफ पापलेट, चिकन ब्लॅक पेपर आणि प्रॉन्स पोळीवाडा. तर असा ह्या भरघोस म्हणजे भरघोस अक्षरशः भरघोस हे स्टार्टर आमचा हा इलेला असा तुम्ही बघू शकतास. आणि माका आता राहत नाही आम्ही आता हे स्टार्ट करतो. गाईच काय घेतस तू. हा बघ ह्याने हाय उचलल्या त्याने चिकन उचलल्या. सुरमई माझी आहे. सुरमई एकटो काय खाणार आहे कोण नाही खाऊ शकत चौघांकच खाऊची आहे. तर मंडळी हाय घेतात आणि सुरुवात केल्याने यांच्याने. शपथ खतरनाक आ खतरनाक झापूक झोपूक काय म्हणशाल का तुम्ही. तर काय आम्ही इकडं बघा ना हे बघा सुरमई बघूनच अक्षरशः तोंडात पाणी सुटला. ह्या काय का बघा बीटचा फुला ह्याचा बीट याचा गाजराचा फुला ह्या लिंबुआ 2-3 लिंबुआ कापून हे केल्याने. पापलेटा काय डेकोरेशन नाही केलं नाही ते का साधाच दिले. भागवा आयटम आहे ना मग ते स्वस्त नाही आपण महाग पण सर्वात महाग या. तर मंडळी आम्ही स्टार्ट करतो आणि तुमका प्राईस काय त्याची टेस्ट काय ते सर्व आम्ही तुमका सांगतो. चला बघ भलो मोठवा. प्राईस 949 949. पण ह्याचा आहे काय तर बाबा भारी आहे. ह्याचे प्राईस विचारू नको. सुरुवात केलं हे बघ असले हा ते तंदुरी सुरमया आतमधनं पांढरी दिसता डेकोरेशन भारी करून दिल्याने. हे बघ बीटचा फुला. तर मंडळी ह्याची टेस्ट कशी ते सांगा आधी पहिले. म्हणजे पहिल्यांदा आम्ही तंदुरी बिर्याणी खातो. बिर्याणी अरे सॉरी ती काही सुरमई बिर्याणी खाला होतो ना. तर ह्याची भारीच म्हणजे आपण तंदुरी वगैरे चिकन तंदुरी वगैरे खातो प्रॉन्स तंदुरी खातो
तशीच चव, पण शेवटी मासो तो मासो, तंदुरी तो मासोच, तो कोळशावर भाजल्यानंतर वेगळंच लागतं. तशी ह्याची चव आणि ह्याची प्राईस तर लय 1399 म्हणजे 1400 रुपया. म्हणजे त्या तरी किती किलोची असते ती? 1.5 किलोची म्हणजे 1.25 ते 1.5 किलोची. हा हे बघा तुम्ही बघा. आणि भरभक्का मास अशी काय नाही, हे बघा मास किती आता बघा, म्हणजे भरभक्का मा हे बघा. म्हणजे तुमका ह्याच्यात ना जास्त खाऊक मिळाल, पापलेटमध्ये तर ना कमी खाऊक मिळतात, पण ह्याच्यात तुमका हे आम्ही आता 14 जण खाऊ शकतो. 14 जणांका पुरात यार. म्हणजे तुम्ही 4-5 जण येला तर एकच मागा, किंवा वेगवेगळा तुमका काय खाऊचं असलं तर खेकडा पापलेट वगैरे मागा. पण तुमका जर खाऊची असली 4-5 जण येला तरच मागो. एकटक जाणार नाही, एकटक नाही जाणार. दोघांका पण नाही संपणार. नाही तर मग तुमका पार्सल नेऊची लागेल. म्हणजे या काय खाताय सर? चिकन काळी मिरी कबाब चिकन काळी मिरी आणि प्रॉन्स कबाब. कोली वडा खाता. प्राईस माहिती आहे का यांची तुका? काय सांग? प्रॉन्सची 370 आणि चिकन काळी मिरी कबाबची 330. 330 या. चिकन स्वस्त तुझा? चिकन स्वस्तच असतं एका स्वस्तचं दिलं, स्वस्तातलं एका दिलास. आणि हा माझा स्वस्तात भागवलं. स्टॉक पापलेट असायचं तर अर्धा भावीन खाल्ल्या ह्याच्यात. भावी खरा सांग, भावी खरा सांग, तू खाल्लंच नाही ह्याच्यातला. एका डेंगू तोडून देत नाही, मग आता काय करणार, तर कोणाचा डल्लो मारतात. तर ह्याची प्राईज 910. काय करतास खायचा? टाटा बिटा घ्यावा. इलिगल यांना झोंबली सर त्या सुरमई का सुरमई काटे कमी आहेत ना, खाऊ का एकदम भारी वाटतं बघ. आणि ना ह्या असं पिळायचा या झापूक झोपूक आहे. काय भरभक्कम आहे ना ती. बघ तू पण टेस्ट कर, नाही तू शूट करत राहूशील. आणि तुम्ही नाही सरायचे नाही, एवढ्या तुमका तिघांका सरायचे नाही माहिती आहे मला. त्यामुळे मका काय एक साईड हो बरोबर आहे, हे साईडच संपात, मी संपायचे नाही. दुसरे नाही ते काय पार्सल घेऊन जावा, संध्याकाळी जाऊन खाऊया. दीपालीची आई एक पार्सल नाही उभा नाही. अरे ती गावात गेली, माझी आई गावात गेली, मसाले पदार्थ घेऊन गावात गावात गेली पण पोचली बदलीन गेलं तिने. शिवाय थांब जा मसाला बनवून घेतला आता जाते. लय भारी हा, मजा येईल. पहिल्यांदा आम्ही खाल्लो. आता जिया का भावीन जिया का डेंगो दिल्या ना, हे बघा भरलेलो हा. आणि शपथ आवाज काढता लागत नाही तोंडा. हा बघा कसला हा तो डेंगो भरलेलो हा, आणि भलो भक्कम डेंगो होतो. शाबास जिया. तू मगाच डेंगू एवढं जो नव्हतो भावीन खाल्यान तो ह्यो भरलेलो हा. म्हणजे काय या कुर्ल्यांचं एक डेंगू भरलेलो आणि एका काय पोलिओ झालं होतं या डेंग्या. ह्या डेंग्यात काय नव्हता, ह्या बघ ह्या डेंग्यात कायच नव्हतं. आणि ह्यो डेंगू बघ कसं भरलेलो. जिया फायद्यात गेली, डेंगू खाता. दिवाळी पापलेट कसा? स्टफ पापलेट एकदम. स्टफ कसला कशाचा स्टफ? कोलंबीची स्टफिंग का? सर्व संपवलं वाटतं तो. भावी संपवलं का तू संपव? कारण एकामेकाच्या नावावर घाला तुम्ही. हा ही स्टफिंग ना, कोळंबीचे तुकडे आहेत. माका थोडीशी ठेव साईड. हा बेसन फ्रेश पण पापलेट. पापलेट फ्रेश आहे, दिसतात आहे बघा, मस्तच आहे अगदी. आणि दुपारी खाता यांची क्वालिटी आहे काही मग. प्राईस थोडी महाग आहे, पण हे वाशी का तुम्ही बघा. हे बघ पब्लिक अजून येता. आता वाजले आहेत किती, गाडीवर लांब पब्लिक आहे. 4 वाजले तरी पण अजून पब्लिक येतात. हे बघा बघू शकता. हे बघा 4 वाजले आमका जेव का, आणि 4 वाजले तरी हे बघा. मगाशी तर वेटिंग होता तरी पण अजून लोक आहात. हे बघा हे कसला प्लेट. हा ते काय प्लेट आहेत ना, प्लेट घ्यावा ना. काय आला अरे हे पलटी मारले नाही. वाटून खावा. एक पापलेट 4 जणांना वाटून खावा.
घे माका थोडासा दे. तुमका देत आहे प्लेट काय तुमची या प्लेट माहिती आहे तुझ्या प्लेटात म्हणजे 4-4 मग आता काय नवरा बायको वाटून खाऊ नको का. पापलेट खरंच भारी होता. पापलेट लय भारी होता. पापलेटवर सर्व तुटून पडले आणि मोठा पण होता ना पापलेट. हे बघा हे सर्व पापलेट खातात आणि ज्या डेंगू तुटता की नाही तुका हा एक तोडल्या ना डेंगू. शाबाश लाव दाखत शाबाश. जिया आता हुशार झाला आमचा वाटतं डेंगू तोडू दातान तोडण्याचा. एक साईड संपायलाच वाटतं. एक साईड पूर्ण संपली. आता तुला यावं लागेल. तिघांनी मिळून तुम्ही सरायला एक साईड मजा. ह्याचा खेकड्याचा केलाय. हाय काय चिकन काळी मिळतं बा. इथे खेकडा खेकडा थोया प्रॉन्स आणि चिकन लय तुमका आवडला. चिकन आणि ते प्रॉन्स प्रॉन्स संपले. प्रॉन्स सुरमई सरणार नाही. एका काय कळणार नाही तर क्रॅब मध्ये काय खावता अजून शोधून काढता. ह्या पण लय संपवले नाही. एका सर्वजण तुटून पडले. पापलेट संपवला. प्लेट पण सिपाही जास्त थोडा डोक्यात थोडासा असा बाकी सरला. तुझ्या ठेवतो ना हे बनव ना तुझा काय ते हे घालतं काय ता टोपी ना मास ना रे. हेअर बँड ह्याचं हेअर बँड बनव ना. आता हे बघ कसा फुलपाखराचा हेअर बँड बनवायचा असा मस्त वाटत बघ ना. क्लिप हेअर बँड एका साइड क्लिप क्लिप जी असते काय वाटलं किंवा नाही ते हेअर बँड असतं ते का चिकटवायचा असा नाही छोटी हवी त्याका. एका खेकड्यांचं हेअर बँड ह्याचं क्लिप असे दोन खेकड्यांचे ते पाय पाय डेंगे ते वर असे हेअर बँड तुका बनवायची. आणि हे छोटी क्रॅप हवी त्याचा ह्या कमळा काढायचा असा आणि लावायचा आणि असा जबरदस्त. चला तर मंडळी थाळी मागवायची. होय होय कसली थाळी घेऊया. 3च थाळी सांगलो आम्ही. एक मटन थाळी माझ्यासाठी मागवलाय. मी प्रॉन्स थाळी मागवलो आणि किती पाहिजे ते सुरमई थाळी. हा सुरमई थाळी. ही बेबी सुरमई आहे. ही बेबी सुरमई आहे. ती मोठी सुरमईचा एवढा मोठा कूट असतो. मी आणि जिया खाऊ सुरमई हो ना जिया. मम्मी येईल. हा हो मम्मी येईल त्याची. सुरमई थाली प्रॉन्स थाली आणि मटन सुक्का ना तुमका. माझ्या मंडळी स्टार्टरवरती आम्ही डल्लो मारलो आणि आता आमचे हय इलेले असत थाळीओ इलेल्या. तुमका आता थाळी दाखवतो आम्ही. तुम्ही हे बघू शकता सुरमई थाळी त्याच्यानंतर मटन थाळी आणि स्पेशल कोलंबी थाळी. तर असे 3 थाळीओ आम्ही मागवलो आणि त्याच्यात काय काय हा आणि त्याची प्राईस काय हा त्या सर्व आम्ही तुमका सांगणार आहोत. सुरमई तुम्ही बघू शकता. आई शपथ सुरमई म्हणजे अक्षरशः एवढा मोठा कूट आहे ना बापरे लय मोठा कूट आहे. हाताच्या बाहेर आहे. हे बघा चमच्यापेक्षा पण मोठा सुरमईचा लय मोठा कूट आहे हा बघा. आणि हा मटन थाळीचे पण मटनचे पीस पण लय मोठे. खिमा सर्व आता काय काय हा प्रॉपर तर सर्व आम्ही तुमका आता सांगतो. हां प्रॉन्स स्पेशल थाळी आहे कारण त्याच्यात कोलंबी भात पण येतात. तर आता सुरुवात ह्यांच्यापासून कारण ह्यांची कूट लय मोठा. ह्या दोघा एक खाणार. आज सुरमई थाळीचे मानकरी झाले आहेत आमची ही दोघा जिया आणि दीपाली. तर तुम्ही सांगा ह्याची प्राईस काय आणि काय काय थाळी था तर आपण तुम्ही सांगू शकता. 750 किती 750. बापरे. आणि ह्याची भाकरी केवढी आहे ती साईज बापरे. भाकरीची साईज तुम्ही बघू शकता. ताटापेक्षा मोठी भाकरी आहे बघा. त्याने फाडून द्या. अरे एवढी मोठी आहे तर फाडणारच ना. हा हिशोब पांढरी शुभ्र ताण. तर मंडळी हा पहिली भाकरी. हा भाकरी आधी वेगळं ठेव. पापड सुरमईचा तुकडा मोठा लिंबू कांदा मिरचीचा ठेचा जवळा सोलकढी ह्या काय सार हा माशाचा
तांदूळ नाही, सारा नाही असं. आणि ह्या तुकाड हा या तिकला या बांगड्याचा बांगडो बांगड्या बांगड्याचा तिकला. तर असा या भरगत भात येणार थाळी ना? आहे. आणि भात भात येणार आहे. आमच्या भावग्यानं अडवल्या ना प्रॉन्स स्पेशल प्रॉन्स थाळी आणि त्याच्यात काय काय हा त्या सर्व आम्ही तुमका दाखवणार आहोत आणि सांगणार आहोत. त्याची प्राइस काय आहे त्याची प्राइस? त्याची प्राइस 570 आहे. हां 570 आणि हे काय आहे? हे चपाती आहे. अजून हे काय आहे? जोहळो आहे जेवढा आहे. कांदा, लिंबू. हे ठेचा. ठेचा परत आहे. हा. अरे बापरे मिरचीचा ठेचो हा. हे सोलकढी. हे काय? सार आता हा. आणि हे प्रॉन्सची काय? प्रॉन्स ठेचा नाही प्रॉन्स ग्रेव्ही आहे ती. आणि हा आणि राईस आहे. कोलंबी राईस प्रॉन्स आणि आहे. हे प्रॉन्स रवा फ्राय आहे, चपाती कुरडई आणि ते काय जोवळो. तर असा पापड आहेत ते. हां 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 ओके पापड आणि चपाती आहे त्याच्यासोबत. तर अशी भरगच्च थाळी आहे तुम्ही बघू शकतास. आणि हा मटन थाळी. मटन थाळीत काय काय तुम्हाला दाखवतोय. किंवा तांबडो किंवा पांढरो, त्याच्यानंतर आहे खिमो, त्याच्यानंतर हे वडे आहेत पुरियो, पापड, कांदा, लिंबू, ठेचो, सोलकढी आणि हय मटनचे मोठे पीस. हे बघा तर ही भरगच्च थाळी आहे. थाळी जबरदस्त आहे. आणि ह्याची प्राईस किती आहे ती पाहिजे सांगू शकतास? 520 म्हणजे सगळ्यात स्वस्त थाळी आहे. भरगच्च आणि स्वस्त थाळी ही आहे. सुरमईची किती आहे ती बोललास? 570 नाही 750 750 750 आणि 570 ती आहे सुरमईची थाळी. सुरमई थाळी महाग वाटतं. हां आणि मटन थाळी हां सुरमई तसं म्हणजे क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण आहे. दीपाली आणि जिया सुरमई थाळी खातात आणि सुरमई हे वाटून खातात. हे बघा जबरदस्त मोठी सुरमई आहे तुम्ही बघू शकता. तुकडं मधलं तुकडंच हो बघा जेवढं होतं आणि फ्रेश आहे एकदम. हे बघा व्हाईट आहे लय मोठी सुरमई आहे. एवढे मोठे 2 तुकडे दिले. जिया आर्या होय आणि जिया सोलकढी आणि भात लागत ना ते का? हां भात हो ते का भात सोलकढी आणि सुरमई. तर आहे दीपालीने सुरुवात केल्या ना मस्त नुसत्या एकदम ऑरेंज. कशाची टेस्ट चांगली आहे ती सांग दीपाली. म्हणजे हे साराची चांगली आहे का तिकल्याची चांगली आहे ती सांग टेस्ट. तुका काय पाहिजे ते का ते काय ह्या तिकला बांगड्याचा आणि ता सारा आंबट गोड आंबट गोड. हां कशी आहे जिया सुरमई? हां खा तू. काजू कत्री सारखे तुकडे काढून दिले ना आता औशी. खा तू. भाकरी संपव हा तेवढी मग तुका भात मिळा. भाकरी नको म्हणता आता माका भात हवं म्हणता. कोकणी आणि भात कोकणी. आणि हय जिया का भावी काय करता? भावीने स्पेशल प्रॉन्स थाळी घेतल्या ना. लोक गेली जेवण तुम्ही जायचं. 4 वाजले. हो 4 वाजले. बंद पण केला. अर्धा बंद केल्याने असं तर मटनचे तुकडे ना मोठे आणि टेस्ट आहे ती जबरदस्त आहे. हां भात दिलो जियाचं पडला असा भावीच्या अंगारात. हे काय जिया तुका भात. हां तुका भात दिसलो ना आता बस होईल घे तू भात. आणि काय सोलकढी ताटात घे आणि ताटात घे. वत वत सगळं वत बघूया. वत हां केक सारखं वत. केक काढ. नको तुका अर्ध होतं अर्ध घे. घे मी खाईन रवलटलो. हां घे तू घाबरू नको जिया. वत खा तू वत ताटात वत. हां आता कसं मारल्या. केक काढ. लिहिलो ना केक. आता जर माहिती असेल केक काढ. काढ केक भावी. बापरी करू नको. हां हां काय येत नाही वाटेत काढची काढली काय का. मटन टेस्टी आहे एकदम. पुरी पण मस्त फुगलेले आहेत ना वडे. आणि हो खिमो कसं आता सांगतो मी. आणि ठेचा पण दिलेलो आहे बघ मिरचीचं. पण ठेचा खाऊची माझी हिंमत नाही बाबा. घाबरलेस. मी घाबरते. उद्या सकाळी प्रॉब्लेम होता आता काय नाही. आणि ह्या खिम्याची टेस्ट सांगते तुमका कशी आहे ती. चांगली पण त्याच्यापेक्षा मला ह्याच आवडते.
मटन सुक्का. कसा असता आपण जर पहिला खातो ना त्यात चांगला होता. आता मी हा पहिला खाल्ला ना. जिया प्रॉन्स हवे तुका नो. नको. नाही हे बघ. भावीन संपले कसला एकच पिस्ता बघ. खाल्ले ना प्रॉन्स. मटणाचा ना हे बघ असं पीस होत ते बघ. मटण थाळी भारी आहे आणि स्वस्त पण आहे ना. 520. 500 रुपयात एवढा सर्व ठेचापासून कांदो बिंदू सर्व. आता ह्यो पांढरा बघते मी. टेस्टी आहे. ह्यो पिऊ काय मला भीती वाटतं तिखट बिकट असलं तर. नाही कलर फक्त तांबडो. काळी मिरीची अशी चव आहे म्हणजे भारी आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी तिकडे खाल्लंय ना त्यांच्यात हे भारी आहे यांचा. मस्त म्हणजे 520 रुपयात तुमका फुल मजा. स्वस्त सुरमई थाळी घेण्यापेक्षा हे तुम्ही घेतलंच तर हे बघ मस्त एकदम सॉफ्ट मटण खाऊ भेटा. थांब सोलकढीची चव नाही बघितलं. सोलकढी तर भारीच असणार दिसतात भारी. मी अर्धे संपवली. आणि स्टीलच्या ग्लासात पिऊची मजा वेगळी असते काचेच्या पेक्षा. हां घरातल्या सारखं. चला जेवचा खा तू, माझा. खा, खा. हे काय खा, खा, पडत खा. पाडेलच काय कमी झाला की जास्त झाले. सोलकढी भात. मंडळी येवा जेव. होय. आणि टेस्ट जबरदस्त आहे. तुम्ही आणि येऊ शकता. आणि ambience. ॲम्बियन्सने एवढा भारी Ambience रिच लय वाटतं. भारी. टेस्ट असं वाटतं भारी. काय स्वच्छता पण भारी आहे. सर्वात बाबतीत आहे. आणि एवढा पण महाग नाही हा. हा, रिजनेबल एवढा म्हणजे रेटला. वाशिका आणि एवढ्या हायफाय एरियात पाम बीच रोड का त्या म्हणाल ठीक आहे. म्हणजे अय किती बसलो बाहेर गाडी बिडी बघूसाठी बसलो टाइमपास करू का. रोड एकदम रोड टच आहे. रोड उतरलाच गाडीतनं काय दारात. पार्किंगला पण जागा आहे का गाडी मस्त आहे की. हे जेव्हा चल ह्या का केळीचा झाड हा शोचा आता. शोचा खरा नाही का. तू जेव नंतर मग सांगशील मी जेवतोय. माझी भाकरी थंड झाली सर. सांग गरम करून तव्यावर टाकून दे म्हणून सांग जरा परत जाऊन. चला तर म्हणजे सर्व आहे सुनसान झालेला आणि आमचा पण आता शेवटचा पडावा केलेला असा. हा बघा ह्या दोघांनी हाय सुरमई थाळी फस्त केल्याने आपल्या हे दोघांचं बघा. झालं. आणि थोडे प्रॉन्स आणि हाय भावीन काय केलं ना भाकरी खाल्या प्रॉन्स पण खाल्या आणि सोलकडी आणि भात खाता आहे. हा बघा आणि मी हाय झालं. मस्तपैकी राईस आणि मटण खात. मंडळी आमचा जेवण झाला आणि माऊली हॉटेल तर एक नंबर हा. म्हणजे त्यांचा आतमधला जा वातावरण हा आणि इंटेरियर त्यांचा जा काय हा तर बापरे एक नंबर हा. म्हणजे रिच फील वाटता. म्हणजे अक्षरशः 5 स्टार हॉटेलमध्ये इल्यासारखा वाटता. आणि ह्याचा ॲड्रेस म्हणजे ह्यो एरियाच भारी आहे. खतरनाक एरिया. कारण ह्यो आहे पाम बीच रोड हा. आणि ह्या बिल्डिंगचं नाव 17 प्लाझा. हे बघा तुम्ही बघू शकता 17 प्लाझा ही मोठी बिल्डिंग आहे. टाटा मोटरच्या बाजूकच माऊली आमचे. तर मंडळी आता इथून रिक्षा करतो आम्ही आणि आपले वाटेक लागतो. वाजले तर भरपूरच 5:30 झाले आहेत आमका हयच. हे बघा तो सर्व पाम बीच रोड आहे आणि 17 प्लाझा. तर मंडळी खरंच आमका ह्या जा रेस्टॉरंट होता माऊली ह्या त्यांचा इकडे पण वडाळ्याक पण त्यांचाच ह्या. आणि खरंच लय हा यांचं नाव पण माऊली आणि ह्याचा सर्व जे जेवण होता तुमका सांगितलं तर सर्व भारी होता. आम्ही जेवढा खाल्लं तेवढा सर्व भारी होता आणि सर्व प्राईस वगैरे तुमका सांगितलेले असत. तर इकडे जवळपास काही असाल तुम्ही तर नक्की जवळपास नाही काही मुंबईत जरी असाल तरी एकदा मस्तपैकी फिरक देवा. तो पाम बीच रोड फिरा आणि हाय मस्तपैकी जेव्हा नवी मुंबई फिरा. व्हिडिओचं एंड करते. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच प्रेम ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
येवा कोकण आपलाच असा आणि येवा माऊली हॉटेल पण आपलाच असा. बाय, जय महाराष्ट्र. बाय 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 बाय.